राऊत ऑटो स्प्रे पेंटिंग वर्क्स, पत्ता MIDC एरिया कुडाळ। आमच्याकडे सर्व गाड्यांचे पॉलिश व टचअप करून मिळेल। संपर्क 9730 95 85 64। एडगाव करूळ सीमेवर वीज खांबांवरील 4ही वीज वाहिन्या वादळात तुटून पडल्या होत्या। तब्बल 15 दिवसांनंतर वीज वितरण कंपनीनं त्या वीज वाहिन्या जोडून विद्युत प्रवाह पूर्ववत केलाय। कोकणशाहीने देखील यावर आवाज उठवला होता। यानंतर वीज वितरण कंपनीचे अधिकारी खडबडून जागे झाले आणि 24 तासात वीज खांबांवरील सर्व वाहिन्या जोडत काम पूर्ण केलंय। वैभववाडी गगनबावडा या राष्ट्रीय महामार्गानजीक एडगाव करूळ सीमेवर 15 दिवसांपूर्वी झालेल्या वादळात जवळपास 4 खांबांवरील वीज वाहिन्या कोसळून जमीनदोस्त झाल्या होत्या। दरम्यान वीज वितरण कंपनीनं केवळ विद्युत पुरवठा बंद करण्याचं काम केलं होतं। या सर्व वाहिन्या जमिनीवर अस्ताव्यस्त पडल्या होत्या। या वाहिन्यांमध्ये पाळीव जनावरं अडकून पडत होती। रस्त्याच्या बाजूला पडलेल्या वीज वाहिन्या प्रत्येक ग्राहकांसाठी चर्चेचा विषय बनली होती। कोकणशाहीने उठवलेल्या आवाजानंतर यंत्रणेनं या समस्येवर गांभीर्यानं लक्ष देत काम मार्गी लावलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।